नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत चना चाट बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। चना चाट बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी भरून चणे, थोडीशी कोथिंबीर, 2 लाल टमाटे आणि 1 कांदा। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कांदा आणि टमाटर कमी किंवा जास्त घेऊ शकता। आपण जी एक मोठी वाटी भरून चणे घेतलेले आहेत ते भिजवायचे आहे। त्यासाठी एका पातेल्यामध्ये चणे टाकूया व त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून पुढील 4 तास हे चणे असेच भिजू द्यायचे आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपण कशा प्रकारे हे चणे भिजत ठेवलेले आहेत। पुढील 4 तासामध्ये हे चणे चांगले भिजतील व टम फुगतील सुद्धा। आपले चणे तर चांगले भिजून झालेले आहेत। आता ते कुकरमध्ये शिजवायचे आहे। त्यासाठी आपण एक कुकर घेऊया आणि त्या कुकरमध्ये भिजवलेले चणे टाकूया। त्याचबरोबर आपण थोडीशी चिंच टाकणार आहोत, यामुळे चण्याला चटपटीत चव येईल। आता 1 ग्लास पाणी या कुकरमध्ये टाकायचं आहे आणि आपण कुकर गॅसवर ठेवणार आहोत। फ्रेंड्स, जोपर्यंत आपले चणे कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये टमाट्याचे काप करून टाकूया व त्यानंतर थोडासा लसूण टाकून आपण हे मिश्रण ग्राइंड करून घेणार आहोत। फ्रेंड्स, आपली टमाट्याची ग्रेव्ही तयार आहे, जी आपण चना चाटमध्ये वापरणार आहोत। कुकरमध्ये चणे शिजवून झालेले आहेत। आता गॅस बंद करून कुकरचे झाकण उघडूया। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपले चणे किती सुंदर शिजले आहे। यानंतर कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे। आता आपण कढाईमध्ये अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत व त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया। फ्रेंड्स, हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता की आपला कांदा चांगला लालसर परतून झालेला आहे। आता थोडेसे कढीपत्त्याचे पानं या कढाईमध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा चमच्याने सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे। यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी टमाट्याची ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती या कढईमध्ये टाकायची आहे आणि चमच्याने हे सर्व मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपण हे सर्व मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे। त्या कढईमध्ये 1 चमचा लाल तिखट टाकूया। त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची आहे। तुमच्या आवडीप्रमाणे चाट मसाला आणि थोडेसे मीठ टाकून हे सर्व मिश्रण आपण एकजीव करणार आहोत। फ्रेंड्स, चमच्याने सर्व मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे। तुम्हाला तुमचा चना चाट जितका चटपटीत आणि टेस्टी हवा असेल तितका मसाल्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे। त्यानंतर आपण कुकरमध्ये जे चणे शिजवून घेतले होते ते आपण कढईमध्ये टाकूया आणि हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया। फ्रेंड्स, चना चाट बनवण्यासाठी ही रेसिपी खूपच सोपी आहे। जर तुम्हाला नेहमीच्या भाज्यांचा कंटाळा आला असेल तर ही चटपटीत रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच आवडेल। आता 1 चमचा बेसन पीठ कढईमध्ये टाकूया, ज्यामुळे सर्व मसाला या शिजलेल्या चण्याला चांगला चिकटला जाईल व आपली खूपच चटपटीत अशी चना चाटची रेसिपी पूर्ण होईल। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपली चना चाट रेसिपी आता पूर्ण झालेली आहे। आता आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी ही चना चाट रेसिपी एका प्लेटमध्ये सर्व करूया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, टमाटा आणि लिंबू वापरू शकता। ही रेसिपी तुमच्या कुटुंबाला खूपच आवडेल, यात तीळमात्रही शंका नाही। आम्हाला विश्वास आहे चना चाट बनवण्याची स्पेशल रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर एकदा ट्राय करून पहा, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।